आपले एक सबस्क्रायबर आहेत रश्मी चव्हाण. पण आज मी खात नाही ना आमच्याकडे कोण, मग करू उपयोग काय मग. एकदम 4-5 धरायला पाहिजे ना, सगळ्यांना खायला मिळेल ग. खाली बस बोली लगेच खाली बसली. कुणाल पाणी उकळायला आलं, घे लवकर चल. चला पाणी गरम झालंय. किती बुटं पुसलीस? काय किती वेळ झाला तू बुटं पुसतेस? 5 मिनिटं झाली. चल लवकर, चल पाणी तापलंय, पटापट करून घेऊया. हे का थंड आहे आज, थंडी भरपूर वाजते, थंडी. पण आमच्या कुणालला काही थंडी नाही वाजत ना कुणाल. एवढा हिवाळा गेला पण स्वेटर काय अंगाला आमच्या लागला नाही. बघा असा हसतोय आता. चला बाबा, चला किकाळांचा टाईम झाला यायचा. त्या बघा सुरुवात झाली यायला. त्यांना तर पहिला खायला घाला पाहिजे. आता हळूहळू येत आहेत. चल कुणाला लवकर करूया. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर आज थोडंसं मातीमध्ये काम करायचं आहे, त्याच्यामुळे सुरुवात केली सकाळी सकाळी आज. तर सगळ्यात आधी आपले एक सबस्क्रायबर आहेत रश्मी चव्हाण असं त्यांचं नाव आहे. तर त्यांच्या मुलीचा वाढदिवस आहे 11 तारखेला. त्यांच्या मुलीचं नाव आहे स्कायरा. तर त्यांची अशी कमेंट होती की ताई तुम्ही विश करा माझ्या मुलीला. तर छोटीशी मुलगी आहे त्यांची, मला वाटतं 3रा वाढदिवस आहे मुलीचा त्यांच्या, म्हणजे स्कायराचा. तर स्कायरा तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि भरभरून आशीर्वाद, म्हणजे माझ्याकडून पण आणि आमच्या पूर्ण परिवाराकडून. तर अशीच तिची प्रगती होत राहू दे, भरपूर शिकू दे आणि आयुष्यात भरपूर असं मोठं नाव स्कायराने कमवू दे. तर चला आपल्या कामाला सुरुवात करूया. आज ना थोडंसं बियाणं मी लागवड करायचा विचार करते, म्हणजे कोथिंबीर. कारण आत्ता बघा थंडी चालू आहे, तोपर्यंत कोथिंबीर स्वस्त मिळेल आणि जशी गरमी चालू होईल ना कोथिंबीर महाग होणार आहे. त्याच्यामुळे म्हटलं आत्ता लावूया आपण. आहे माझ्याकडे बियाणं आहे कोथिंबीरीचं. आणि मागे एकदा म्हणजे ट्राय केलं होतं मी, म्हणजे बऱ्याच वेळा मी ट्राय केलेलं आहे पण कोथिंबीर काही जमली नाही फारशी. पण मागे एकदा मी लावली होती, मग थोडीशीच लावून बघितली होती आणि झालेली आहे, ती व्यवस्थित झालेली आहे. पण ती काय मी वापरली नाही कोथिंबीर, मग तिला ना धणे पण धरलेत त्या कोथिंबीरला. मला बघायचं असेल तर मी दाखवते. आणि दुसरं एक बियाणं आहे भाजीचं 1-2, ते पण म्हटलं लावून घेते, बरं पडेल ते. आत्ता लावलं तर पुढे 1 महिन्याभरानंतर चांगलं जाईल. तर तीच तयारी करते. अगोदर जागा निवडते कुठे करायचं आहे ते, आणि मग जमीन वगैरे सगळं व्यवस्थित करून घेते. तुमच्याशी शेअर करतेच मी. आणि अजून आपल्या बऱ्याच ताई
त्यांच्या कमेंट येतात की भाऊ कधी येणार म्हणून, म्हणजेच कुणालचे बाबा. तर मी खूप मिस करतात व्हिडिओमध्ये सर्वजण. कमेंट जेव्हा वाचली ना तेव्हा मला पण असं खूप आनंद झाला की आपले व्ह्युअर्स आहेत जे आपल्या म्हणजे कुणालच्या बाबांना मिस करतात. म्हणजे बरं वाटलं असं की इतकं प्रेम तुम्ही करता त्यांच्यावरती. म्हणजे खूप असा आनंद वाटला तुमची कमेंट वाचून. तर येतील ते आता लवकरच येतील. आम्ही पण खूप मिस करतो त्यांना. म्हणजे घर अगदी खायला उठतं आम्हाला. पण झालेत त्यांच्या तर बहुतेक कामं ना होत चाललेले आहेत. एखादं काम फक्त बाकी आहे. मला वाटतं अजून 1-2 दिवस तरी जातील. पण जसे येतील ना तसे मी लगेच तुमच्याशी शेअर करीनच मी. तर चला सुरुवात करूया आपल्या कामाला. शेवया बनवू. शेवया खाते गोड आहेत पण. ही बघा रिया आले म्हणजे जरा काम थंडी वाजली तिला तर काम जरा बाजूला ठेवलं, जरा चहा पितो, जरा गप्पा मारते रिया सोबत. 1 मिनिट आपलं हे चालू असतं मग काय नाही आपलं करत राहायचं. मग भाजी आता लावली तर पुढे 1 महिना आता कोथिंबीर किती महाग होईल बघ. उन्हाळा चालू झाला, थंडी आहे म्हणून आपले भेटते स्वस्त. आमच्याकडे कोंबडी नाही ठेवणार. कोंबड्या अंडी येतात रोजच्या रोज. काय काय देतात काय काय नाही देतात. म्हणून तर आम्ही कोंबड्या आणलेल्या नाही. आणायच्यात आम्हाला पण ते व्यवस्थित असं सगळं घर वगैरे त्यांना राहायचं केलं ना म्हणजे भाजी आपली सेफ राहायला पाहिजे. नंतर इतका भाजीपाला लावून मग काय उपयोगच नाही ना कोंबड्या सगळं खाणार. तर परवा दिवशी गुरं आली बापरे काय हैराण करत होते. काल आमच्याकडे होती. आली तिकडे ती खालनं आली ना. मग काल मी ना हकलली. मग गेले मग खाली इकडे गेले. जातच नव्हता तो. नाही 4-5 एकदम होती. मग ओरडली ना मोठ्याने. मग ते गेले मग पुढे राहणार गेले. मग परत नाही आले. मग परवा दिवशी जाम हैराण केलं. मग ही शाळेत नाही गेली मनसली. मन ही तयारी करूचा. पोळी चाय प्यायला की बरं वाटतं ना. कोणीच्या नॅसिडिटी होत नाही. मला तर आवडत नाही दुधाची, पण ते कुणाच्या बाबांना लागते म्हणून बनवायची. आता हल्ली इथे गावी आल्यापासून चहा भरपूर चाललाय. नाही तर अगोदर नाही प्यायची मी. हा तुम्ही पोळी चाय तर अगदी दिवसभर पिईल. मग कधी पण जेव्हा मनाला वाटेल ना तेव्हा पिते. मग लाकडं जमवायला चालू केलं की नाही. काल कवळ बांधलं. कवळ म्हणजे काय? ते भारी घेऊन जातो ना मी शेतीसाठी. अच्छा कवळ म्हणजे पाळा पाचवा तो सगळा जमा करायचा आणि तो टाकाय पसरवायचा. हा आधी मळी शेण टाकायचं. हा मळी असते ना भाज्याची शेण टाकायचं. त्याच्यावरती कवळ लावायची. त्याच्यावर गवत तो तुम्ही बांधून ठेवला गवत तो. हा आणि नंतरला पाळा त्याच्यावर पतेरा. ते तू मोठ्या टोपल्या बघ गेल्यावर ते नंतर मग ती जमीन भाजायची. आमच्याकडे बोलत होते करूया आपण पण बघूया जमतंय का आधी. असं करायला जमेल पण हे भाज्या वेद्या जाऊन केलं नाही ना. लावणी करण्यापेक्षा नाचणं बिचणं करून बघा. पण नाचणी खात नाही ना आमच्याकडे कोण. मग करू उपयोग काय. आपल्या घरात जे खाणार ती वस्तू पाहिजे ना. नाचणी भाकरी वगैरे नाही आमच्याकडे कोणाला आवडत जास्त. आता तांदळाची भाकरी ती मान मी बनवते ना तेव्हा खातात. अशी मच्छी वगैरे असेल ना सुकी वगैरे तर खातात. असं रोज दिवस तर नाही खाणार. मग चपातीच पाहिजे. कलिंगडाच्या खाली मग काय होतं. हा मी काल मारली होती राख. अच्छा हा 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 एकदम 4-5 धरायला पाहिजे ना सगळ्यांना खायला मिळेल ग. मी काल भोप्याला फोन लावलेला. भोप्याच्या मम्मीला एवढ्या भोप्या त्याला लय कलिंगडची हौस ना. तिकडे जुन्या घरात आहे ना सारखा ते रोपं लावत बसायचा. हा तर त्याला म्हटलं पाठवून द्या खायला. तो आता कामाला नवीन लागलाय परत ना. मग तुला सुट्टी पडली का म्हणजे आता एवढ्यात नाही. हां मी तर 2 दिवसासाठी तरी पाठवा कलिंगड खायला. तर हा बोलले आता बघूया. चला बाई माझं काम करून घेते मी.
मांजा ना पतंगीचा. हां हां चला रिया गेली, आपण आपल्या कामाला सुरुवात करूया. तो बघा वाफा अर्धा तयार करते, अर्धा बाकी अजून करायचा. तर हा बघा, हा समोर दिसतो ना वाफा, तो तयार केला आहे. असा गादी वाफासारखाच केलेला आहे. आणि इथे पण मध्ये मध्ये ना गॅप होतं ना, तिथे पण मी थोडंसं बियाणं टाकलं आहे, भेंड्याचंच टाकलं आहे. कारण हे बघा, ही तुम्हाला रोपं दिसतात ना उगवलेली, तर काही काही मला वाटतं बियाणं रुजलं नाही आहे, खराब असतं ना बियाणं. हे बघा, ह्या लाईनीमध्ये बघा एक पण तुम्हाला रुजलेलं दिसत नाही. त्याच्यामुळे इथे मी आता टाकलं भेंड्याचं बियाणं. आणि आता इथे खत तयार केलेलं आहे. खत म्हणजे आपली राख असते ना, ती घेतलेली आहे एका ड्रममध्ये. तर त्यात पाणी टाकून ठेवते. बराच वेळ गेला हे करायला. आता जरा म्हटलं 5 मिनटं निवांत बसते आणि मग घरातल्या कामाला सुरुवात करते. तर तुम्हाला राख बघा दाखवली ना, ते आता लिक्विडमध्ये खत तयार त्याचं होणार. म्हणजे आता भिजत घातलेलं राख ती संध्याकाळी त्यात मी अजून पाणी टाकणार भरपूर. म्हणजे तो ड्रम जो आहे ना पूर्ण भरून घेणार आणि मग झाडांना असं वर टाकणार त्या. म्हणजे खूप चांगली असते राख. म्हणजे कॅल्शियमची कमी असते ना झाडांमध्ये, ह्या राखेमुळे भरून निघते. त्याच्यामुळे हे सगळं चाललेलं आहे. आता ही सर्व कामं ना कुणालचे बाबा करतात, पण आता ते नाही आहेत म्हणून म्हटलं म्हणजे खत घालणं गरजेचं असतं. ह्या 8-8 15-15 दिवसांनी घालतो आम्ही. म्हणजे मागे तुम्ही बघा, मला वाटतं कुणालचे बाबा गेले आणि मी टाकलं होतं सर्व झाडांना. म्हणजे ह्या गोष्टीला मला वाटतं 8 दिवस होऊन गेलेत. त्याच्यामुळे आज म्हटलं हे राखेचं खत आहे ना, ते लिक्विड फॉर्ममध्ये आपण बनवून सर्व झाडांना वगैरे भाज्यांना वगैरे सर्वांना टाकायचं आहे. आता हे कसं आता नाही करणार आहे, संध्याकाळच्या वेळेस ही राख जरा भिजू दे. तो थर असतो ना राखेचा खाली बसेल आणि जे वरचं पाणी असतं ना ते सर्व घ्यायचं आणि मग टाकायचं सर्व झाडांमध्ये. तर चला आता झालं सगळं, बाहेरचं आपलं आता आटपून झालेलं आहे. आता माझं सगळं स्वतःचं आवरते. अवतार बघा माझा काय तो. आणि घरातलं जेवणाचं बघूया, काय अजून काय करायचा विचार नाही केलेला आहे. तर बघू काहीतरी तर बनवते. कुठली सकाळ होणार दाखव मला. खाली बसा पोरांनो. काय ऐका ते विराट खाली बस बोली तर लगेच खाली बसली. काय आहे ह्याला, काय म्हणतात, आटकं म्हणतात ना विराट. तू पण खालीच. आंबट आहेत ना आणि तुला ताप येतोय ना. खाऊ मी, कशी लागतात खाऊन बघू. त्याला विचार कशी लागतात. आंबट लागतात. गोड आहेत कुणाल. हा गोड आहेत नाहीत, मग आंबट आहेत. खाऊन बघ. खाऊन बघू. विराट तुला बरं आहे, खाऊ नको आंबट वगैरे. काय रे बाय, दे मला एक चांगलावाला. मी आता पहिल्यांदा खाणार आहे बघ, मला माहित नाही कसं आहे ते. पिंकवाला चांगला असेल ना. झाडावरनं काढली का पडलेलं आणलं. झाडावरनं काढली. हिचे हात कसे सांगू. अशी कॅच पकडवती. काय इकडं हातात सुटला टाकल्यावर. बापरे आंबट आहेत ना कुणाल. मी तळलेलो. किती आंबट आहेत बघ. तुला आवडले वाटतं, तू खातोस ना आंबट. ह्याचे ना काय आता बोलला आंबट आहे, आता बोलला चांगली आहे. त्याला आवडतं आंबट म्हणून तो बोलतो चांगली आहे म्हणून. समजलं का. मी एवढं आंबट खात नाही ना. हां जा, हात पाय तुझा. आटकं ना, ही बघा आटकं. तुम्हाला मागे येताना मी दाखवली होती की ही फळं एकदम असं आंबट आहे एकदम. ज्यांना आंबट आवडतं त्यांना चांगलं आहे ना खायला. काय हां आरोहीने मला पण. तर ह्याची की नाही एक रेसिपी बनते. रिया मला सांगा होती कढी का काहीतरी बनते ह्याची. मी तिला विचारेन ना कशी करतात ते, आणि जर का चांगली वाटत असेल ना तर मी शेअर करीन ना तुमच्याशी. आणि आता की ना संध्याकाळची वेळ आहे. म्हणजे सकाळी मी शूटिंग केलं आणि नंतरला दुपारी मी आज ना किचन घेतलं आवरायला. माझं किचनची टाईल्स वगैरे ती सगळी साफ केली.
फोनला चार्जिंग वगैरे नव्हती म्हणून मग राहिलं माझं शूटिंग करायचं आणि आधीमध्ये लाईट पण जात होती त्याच्यामुळे मग राहून गेलं मग. आणि आता संध्याकाळच्या वेळेस पाणी वगैरे भरलं, झाडांना पाणी घातलं आणि इथे जरा बसले होते बघा ह्या इथे. तेवढ्यात ही मुलं आली ही आटकं घेऊन. आणि ह्याला बरं नाही विराटला तरी पण तो खातोय ना आंबट. काय रे काय कोण हाक मारतोय? ए मम्मीला विचार, काकीने रेसिपी विचारले. छान आहेत पण बारीक बारीक बघा बिया आहेत. वरती असं फळ चांगलं जाड आहे आणि चेरी कसं ना चेरी सारखं दिसतं बघा, छान वाटतंय बघायला. दिवस की नाही मावळायला आलाय, 6:30 होऊन गेलेत, म्हणजे 6:45 व्हायला आलेत. तरी पण उजेड बघा किती आहे तो. जरा 4-5 राऊंड मारते, बरं वाटतं. मग आज ना थोडंसं थकल्यासारखं वाटतं मला, कारण किचन वगैरे आवरलं ना दुपारी त्याच्यामुळे. ती टाईल्स आहे ना खूप किचनची ना खराब होते, म्हणजे सफेद रंगाची आहे ना त्याच्यामुळे असं एकदम काळी काळी झाली होती. समोर आपण जेव्हा फोडणी देतो ना त्यावेळेस सगळं ते तेलकट ना उडतं त्या टाईल्सवरती. तर माझं कसं मी रोजच्या रोज पुसून घेते, पण तरी पण आहे ना असे डाग वगैरे बघा राहतात. त्याच्यामुळे आज जरा ना व्यवस्थित सगळं एकदम डीप क्लीन म्हणतात ना त्या पद्धतीने सगळं टाईल्स आहे ना पुसून घेतली, ट्यूबलाईट वगैरे सगळं. त्याच्यामुळे जरा काम थोडंसं जास्त पडलं होतं आज. थोडंसं थकलेलं काय वाटतंय. तर चला मित्रमैत्रिणीनं आता जरा 1-2-4 राऊंड मारते आणि मग घरात जाते, कारण आता अंधार झाल्यानंतर मग काय घराच्या बाहेर पडायला मिळणार नाही. कसा वाटला व्हिडिओ आजचा सांगा जरा. आजच्या व्हिडिओमध्ये असं विशेष असं काही नाही आहे, म्हणजे रेग्युलर जे आपलं आहे थोडंसं बियाणं भाजीपाला लावलं आहे. दुसरं पण काय भिजत घातलं आहे मी, ते उद्या सकाळी लावणार आहे. थोडंसं चांगलं असं वेगळं म्हणून. तर चला व्हिडिओ संपूया आजचा इथेच. कसा वाटला तुम्हाला जरूर सांगा कमेंट करून. आवडला असेल व्हिडिओ तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.